स्वानंद सुख निवासी चांगुकाना ठाकूर यांचा 19वा पुण्यस्मरण सोहळा शिवाजीनगर येथे झाला. यानिमित्त श्री सहस बाळकृष्ण महाराज आध्यात्मिक ज्ञान मंदिरात 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सकाळी श्री समर्थ सहस बाळकृष्ण महाराज माऊलींवर पुष्पवृष्टी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी स्वर्गीय चांगुकाना ठाकूर यांचे सुपुत्र माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची उपस्थिती लाभली. यावेळी उद्योगपती कानाशेठ ठाकूर, शकुंतला ठाकूर, परेश ठाकूर, अरुण ठाकूर, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर, स्वप्नील ठाकूर, दर्शन ठाकूर, अमोक ठाकूर, प्रतीक ठाकूर, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, वसंत शेठ पाटील, उपसरपंच विजय घरत, पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, बाळासाहेब महाराज आदींसह उपस्थित होते. चांगुकाना ठाकूर माझे वडील यांची माझ्या आईची आपण पुण्यात साजरी करत असतो. महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी आपले अतिशय चांगल्या रीतीने असं कीर्तन, प्रवचन, भजन सादर करत असतात. त्यातून दरवर्षी आपल्याला एक चांगली शिकवण दिली जाते. साधू संतांची थोड महात्म्यांची शिकवण आपल्यापर्यंत पोचवून एकंदरीत त्याच पंथामध्ये आपली थोडीबहुत सेवा पिताजी चांगुकाना ठाकूर यांनी केली त्याचा इथे उल्लेख केला जातो. आणि खऱ्या अर्थानं भावी काळामध्ये पुन्हा प्रेरणा घेऊन आपण इथून जात असतो. आजचा एक दिवस असतो, आपण तिथीप्रमाणे काल आणि आजही पुण्यतिथी साजरी करत आहोत. तारखेप्रमाणे आम्ही शाळा, कॉलेजेस वगैरे सगळीकडे सुरू करत असतो आणि वह्या वाटत, पुस्तक वाटत, बक्षीस वाटत या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये करत असतो. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक या सर्व थरावरती आपलं जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रात आपण काम करत असू तर त्या क्षेत्रामध्ये समाजोपयोगी काम करावं हेच खरं आपलं जीवनाचं ध्येय असेल तर माणूस त्यावेळा मोठा होतो. माणूस शरीरानं मोठा होऊन चालणार नाही, पैशानं मोठा होऊन चालणार नाही. झालं ते चालेल, महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे ही साधन संपत्ती आपल्याला लागते, पैसा अडका लागतोच, परंतु त्याहीपेक्षा जास्त आपलं मन मोठं असलं गरजेचं आहे. आपल्याकडे असलेल्या भाकरीमधली अर्धी भाकरी दुसऱ्याला द्यावी, चतकोर भाकरी आपण दुसऱ्याला द्यावी तर तो खरा मोठा माणूस असतो. घरात किती कोठारं भरलीत, किती संपत्ती भरली यापेक्षाही ते जास्त महत्त्वाचं असतं. आपल्या पूज्य पिताजींनी एक साधारणतः 30 आपल्या आचरणामध्ये आणलं. त्याच्यामुळं आमचे पिताजी, माताजी किंवा काका आमचा हरी कान ठाकूर तर त्यांनीसुद्धा तेच काम केलं. आम्ही प्रत्येकजण आयुष्यामध्ये लहान असताना आपल्या आईवडिलांकडे बघून आपण शिकत असतो. शेवटी घरातलं वळण हे जास्त महत्त्वाचं असतं. ते वळणच आपल्याला आयुष्याच्या शेवटपर्यंत आपल्या आठवणीत राहतं आणि त्या वळणाचा परिणाम तिथं आपण जे शिकलो त्याचा परिणाम आपल्या आयुष्यात आपण पुढील काळामध्ये सुद्धा कशा ना कशा प्रकारे पण आपल्या वागण्यात बोलण्यात येत असतो.